बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी. एलॉन मस्क यांनी गुरुवारी ट्विटर करार पूर्ण केला असून कंपनीची मालकी मिळताच मस्क यांनी ट्विटरचे सीईओ पराग अगरवाल यांच्या सहव्यवस्थापनातील काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना बाहेरचा रस्ता दाखवलाय. यामध्ये ट्विटरचे सीईओ पराग अगरवाल यांच्यासह कायदा विभागाचे प्रमुख विजया गाडे आणि मुख्य वित्तीय अधिकारी नेड सेगल यांचा देखील समावेश आहे. ट्विटरची मालकी मिळताच एलॉन मस्क यानं अनेक मोठे बदल सुरू केलेले आहेत. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. एलॉन मस्क यांनी गुरुवारी ट्विटर करार पूर्ण केला आणि त्यानंतर कंपनीची मालकी मिळताच मस्क यांनी ट्विटरचे सीईओ पराग अगरवाल यांच्या सह व्यवस्थापनातील काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना बाहेरचा रस्ता दाखवलेला आहे. यामध्ये ट्विटरचे सीईओ पराग अगरवाल यांच्यासह कायदा विभागाचे प्रमुख विजया गाडे आणि मुख्य वित्तीय अधिकारी नेड सेगल यांचा देखील समावेश आहे. पुढच्या बातमीकडे एक मोठी बातमी. मुंबई रेल्वे पोलिसांचं ट्विटर अकाउंट हॅक करण्यात आलंय. रेल्वे पोलीस आयुक्तांनी ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी. मुंबई रेल्वे पोलिसांचं ट्विटर अकाउंट हॅक करण्यात आलेलं आहे आणि रेल्वे पोलीस आयुक्तांनी स्वतः ट्विट करत ही माहिती दिलेली आहे. रेल्वे पोलिसांचं हे ट्विटर अकाउंट हॅक करण्यात आलेलं आहे. रेल्वे पोलीस आयुक्त यांनी ट्विट करून या संदर्भात ही माहिती दिलेली आहे. मुंबई रेल्वे पोलिसांचं हे ट्विटर अकाउंट अधिकृत ट्विटर अकाउंट हॅक करण्यात आलेलं आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी दिवाकर सिंग, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. दिवाकर, मुंबई रेल्वे पोलिसांचं हे ट्विटर अकाउंट हॅक करण्यात आलं असल्याचं कळत आहे, काय सविस्तर अपडेट? देखिए, जो रेलवे पुलिस के कमिश्नर कैसर खालिद हैं उनके ट्विटर हैंडल से ये जानकारी ट्वीट की गई है थोड़ी देर पहले कि जो जीआरपी मुंबई का ट्विटर हैंडल है वो हैक हो गया है. उन्हें इसकी जानकारी मिली है, ये उन्हें समझ में आया है और इसके बाद जो है उसे फिर से जो है उसको रिकवर करने की कोशिश की जा रही है आईटी टीम के द्वारा. लेकिन जिस तरह से जीआरपी मुंबई अपने ट्विटर हैंडल के जरिए जो है तमाम जानकारियां मुंबईकरों तक पहुंचाती हैं, कुछ अपडेट्स जो है पहुंचाती है, वही ट्विटर हैंडल उनका जो है अब हैक हो गया है. अब हैक होने के बाद जो सीपी जीआरपी है उन्होंने जानकारी दी है कि जब तक ये रिकवर ना हो जाए तब तक कोई ट्वीट जो है वो ना तय करे ना जीआरपी मुंबई को करे. ये पूरी जानकारी जो है लोग बर. दिवाकर, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबई रेल्वे पोलिसांचं ट्विटर अकाउंट हॅक करण्यात आलेलं आहे आणि रेल्वे पोलीस आयुक्तांनी स्वतः ट्विट करून या संदर्भात माहिती दिली आहे. कोरोना काळापासून एसटीची विस्कटलेली आर्थिक घडी अद्यापही नीट बसलेली नाहीये आणि त्यामुळेच गेल्या 2.5 वर्षात एसटी महामंडळाची विविध कंपन्या आणि संस्थांना तब्बल 2500 कोटींची देणी बाकी आहेत. एसटी महामंडळाकडून कर्मचाऱ्यांच्या पीएफचे आणि ग्रॅच्युइटीचे हप्ते देण्यात अनेक महिन्यांपासून अनियमितता दिसून येते. ही रक्कम तब्बल 1000 कोटी आहे आणि गाड्यांचे सुटे भाग, ऑइल, टायर खरेदीचे तब्बल 250 कोटी देणं बाकी आहे. अशातच एसटीला इंधन खरेदीमध्ये देखील सबसिडी मिळणं बंद झालंय. बऱ्याच काळापासून एसटी तोट्यातच आहे आणि यातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू असले तरी दरवर्षी हा तोटा आता वाढत जातोय. त्यामुळेच आता एसटीबाबत मोठे निर्णय घेण्याची गरज आहे.